कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. जरा एक रिक्वेस्ट होती बाकी जाणे कारण वहिनी नाही साहेबांना आम्हाला भुके देऊ नूतनीकरण झालेल्या कार्यालयाच्या दोन्ही किरणच्या त्या खुर्चीवर स्थानापन्न करावं अशी मी त्यांना विनंती तुळशीरामची गुरुघरांचा फोन आला योगायोगाने या या सचिन या या ना बायको उडली आमची वाढदिवस आहे तुझा. मी सर्वांना विनंती करतो की कृपया शेठना शुभेच्छा देण्यापूर्वी तुम्हाला काल आपण गेस्ट हाऊसला बसलो होतो प्रतापराव आहे मागे जेव्हा काही ठरलेलं नव्हतं. होय होय दादाचा आला होता घरी आल्यानंतर विकी म्हणाला पप्पा उद्या करू. अरे उद्या तुझ्या तयारी आहे की म्हटलं त्याच्या आईचा वाढदिवस आहे. बरं आहे काय करायचं मला फक्त लक्षातच मी ठेवतो त्याला आठवण घेईल. काय काय थांब आधी काहीतरी द्यायला कधीच नाही तेवढा कोणाची ते 50 रुपये आहेत काय रे दाखवून बघलं ती जास्त मागे जय महाराष्ट्र. आदरणीय शेख आणि वहिनींचं औक्षण या ठिकाणी त्यांच्या कन्येने आणि सुनेने केलेलं आहे. मी विनंती करतो शेठना की कृपया आपण श्रीफळ वाढवा. क्षत्रिय कुलावंतास शिवासनाधीश्वर राजराधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. जय भवानी जय शिवाजी. हर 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 महादेव. भास्करजी ठाकूरचा जय हो. भास्करजी आगे बढ़ो. जरा एक राजेश भाई देतो मी तुम्हाला आरती दे फक्त मला. राजेश भाई आरती मी एकटा शूट करतो म्हणून या ठिकाणी हे सोडलं बघ. शेअर करा नाही. हे दर्शन दोन बाजूला धरून उभे राहा.
यादव साहेब 2 मिनिटं अमोल पाटी अमोल थांबा 2 मिनिटं मागे हे जाऊ दे रे करू दे हा ओके हा तुम्ही राजेश भाई बाकी सगळे कोण पत्रकार नाहीये तुम्ही एकटाच आहे फक्त बाकी कोण नाहीच आहे जरा लावून घे ना दादा 2 मिनिटं लावून घे ना जरा थांबव ना शिवसंगी दादा आणि विक्रांत दादा यांना विनंती करेन की आपण स्पॉटलाइट चालू बाय गणपती बाप्पा मोरया. छान आधी काय बसून आता थांबा शाळेचा फोटो शोधतोय काय